नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ताराचंद आऊजी दुर्गे, चिंतलपेठ, तालुका ऐरी, जिल्हा गडचिरोली, सहाय्यक कृषी अधिकारी महाराष्ट्र, सहकार्य राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर लिमिटेड मुंबई, खरीप हंगाम बीज प्रक्रिया स्पर्धेमध्ये सहभागी झालेलो आहोत. आता आपण बीज प्रक्रिया करणार आहोत. यामध्ये 1 किलो धान बियाण्यावर 3 ग्रॅम थायरम टाकून हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. करिता मी सर्वप्रथम 1 किलो धान बियाण्यावर थायरम टाकून मिक्स करून घेत आहे. आणि यामध्ये RCF कंपनीचं बायोला 25 ml टाकून मिक्स करून अर्धा तास सावलीत सुकवायचं आहे. तर 25 ml बायोला मी घेत आहो आणि 25 ml बायोला घेतलेलं आहे आणि हे मिक्स करीत आहे. हे मिक्स केल्यानंतर जो बीज प्रक्रिया झालेली आहे याला आम्ही अर्धा तास सावलीत सुकवणार आहोत. नंतर याचे बीज प्रक्रियेमुळे होणारे आपणास फायदे सांगतो. या बीज प्रक्रियेमुळे जमिनीतून बियाण्यापासून पसरणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव टाळता येतो. बियाण्याची उगवण क्षमता वाढते, उत्पादनात वाढ होते. आणि तिसरा फायदा असा होतो की बायोला हे जैविक खत असल्यामुळे रासायनिक खतामध्ये 20-25% बचत होते. बायोला हे स्फुरद विरघळणारे जीवाणू खत आहे, त्यामुळे जमिनीतील स्फुरद पिकांना दीर्घकाळ उपलब्ध होते. आणि पाचवा फायदा असा आहे की बायोलामुळे पिकांच्या मुळांची जमिनीतून अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता वाढते. आणि सहावा फायदा असा असतो, बायोला वापरल्यामुळे जमिनीची पोत सुधारण्यास मदत होते. तरी मी सर्वांना सांगू इच्छितो की यावर्षी सर्वांनी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. धन्यवाद.